टी निभावते ती भूमिका सामना महाराष्ट्रामध्ये काँग्रेसमध्ये करत असल्यामुळे आणि फेकलेल्या तुकड्यावर तुकड्याशी निष्ठा असल्यामुळे संजय राजाराम राऊतने नॅशनल हेराल्डची वकिली केली। आता 25,000 ते 30,000 नाव मात्र रुपयावरून कंपनी स्थापन करायची आणि कंपनी उभी करण्याच्या निमित्ताने 2,000 कोटी बळकवायचे। या निमित्ताने जे गांधी कुटुंबावर झालेली कारवाई त्याचा समर्थन म्हणजे भ्रष्टाचाराला समर्थन करण्यासारखं आहे। पण नॅशनल हेराल्डचं समर्थन संजय राजाराम राऊत करणार आहेत, कारण का ज्या पद्धतीने यंग इंडिया स्थापन करून भ्रष्टाचार करायचा, मोठे पैसे किशात टाकायचे, तीच भूमिका प्रबोधन ट्रस्टच्या नावाने सामनाच्या निमित्ताने होतात असताना दिसतंय। आता त्या नॅशनल हेराल्डमध्ये स्वर्गीय मोतीलाल वोराजी चालवायचे, इथे सुभाष देसाईजी आहेत, तिथे राहुल गांधी आणि सोनिया गांधी आहेत, आणि इथे सामनामध्ये रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे आहेत। म्हणजे दोघांची भाषा दोघांचाही ढाचा एक असल्यामुळे नॅशनल हेराल्डचे समर्थन करणार संजय राजाराम राऊत पण अपेक्षितच होत, कारण का भ्रष्टाचारी भ्रष्टाचारामध्ये वाटीकरी आहेत ना, जुडू आहेत, म्हणून अपेक्षेप्रमाणे त्याचं समर्थन केलंय। पनोती या शब्दावर मोठं वक्तव्य करण्याची हिम्मत केलेली आहे। आता 19 नोव्हेंबर ही कोणाची जयंती? प्रियंका गांधीजींच्या प्रमाणे 19 नोव्हेंबर ही इंदिरा गांधीजींची जयंती होती, म्हणून इंडियाने मॅच जिंकलीच पाहिजे होती। म्हणजे खरी पनोती कोण? गांधी कुटुंबाच्यामुळे जी 60-70 वर्ष पनोती जे देशाला लागलेली ती पनोती 2014 मोदीजींच्या नावाने दूर झालेली आहे। आणि मोदीजींनी देशाचा पालक कसा असतो, फादर ऑफ द नेशन कसा असतो, हे खऱ्या अर्थाने त्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे। फक्त स्टेडियममध्ये उपस्थितच राहिले नाही, पण नंतर ड्रेसिंग रूममध्ये जाऊन खेळाडूंचा मनोबल वाढवलं, त्यांना धीर दिला, ह्याला खऱ्या अर्थाने फादर ऑफ द नेशन म्हणतात, राष्ट्रपिता म्हणतात, नेता म्हणतात, जो आपला देशाचा पण नाही, जो अर्धा इटालियन आहे, ज्याची नागरिकता कदाचित ब्रिटिशची असेल आणि जो मूळ आपल्या देशाचा नाही, त्या राहुल गांधींना देशप्रेम आणि भारतीयांवर प्रेम हे कधीच कळणार नाही। CEN News देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN News को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।